Hello students, this is 39th activity of bridge course of standard 8th इयत्ता 8वीची सेतू अभ्यासाची ही 39वी कृती. लेट्स सी द लर्निंग आउटकम्स और कॉम्पिटन्सी स्टेटमेंट्स. या कृतीची उद्दिष्ट आपण जाणून घेऊयात. आयडेंटिफाइज अँड यूजेस वर्ब्स, दॅट मीन्स मेन वर्ब, ऑक्झिलरी वर्ब, ट्रान्झिटिव्ह, इंट्रान्झिटिव्ह, सिंग्युलर अँड प्लुरल फॉर्म्स ऑफ वर्ब्स. या ठिकाणी क्रियापदाचे विविध रूप आपण जाणून घेणार आहोत आणि त्याचे उपयोग पण आपण जाणून घेणार आहोत या ॲक्टिव्हिटीद्वारे. हेच या कृतीची उद्दिष्ट आहेत. देन देर आर इन्स्ट्रक्शन्स फॉर स्टुडंट्स. विद्यार्थ्यांसाठी सूचना आहेत. काय आहेत त्या? फर्स्ट, लिसन टू द इन्स्ट्रक्शन्स ऑफ युअर टीचर, पेरेंट और फॅसिलिटेटर केअरफुली. तुमचे शिक्षक किंवा पालक किंवा साधारण व्यक्ती तुम्हाला ज्या काही सूचना देतील त्या काळजीपूर्वक ऐका. देन सेकंड, फॉलो द इन्स्ट्रक्शन्स ॲज पर सजेस्टेड गाईडलाईन्स. ज्या पद्धतीने त्या सूचनांचं पालन करायला सांगितलं आहे त्या पद्धतीने त्या सूचनांचं पालन करा. थर्ड, एक्सप्लोअर मोर ॲक्टिव्हिटीज रिलेटेड टू धिस ॲक्टिव्हिटी. या कृतीसारख्याच अजून कृती तुम्हाला सापडल्यात तर त्या शोधा. द नेक्स्ट पार्ट इज लर्निंग ॲक्टिव्हिटी. Now you have given 4 pictures here and they asked you to look at the pictures and write the action words. या चित्रांकडे बघा आणि कृतीयुक्त शब्द लिहा. So we can say that the first girl is dancing, second boy is running, third girl is playing a wire rope or rope, and fourth the boy is eating. It means the verbs are dancing, running, playing and eating. Now you have given solved activity or demo. Underline the verbs from the following sentences. आता खालील वाक्यातील क्रियापदांना अंडरलाईन करायचे आहे. बट आय थिंक दे हॅव ऑलरेडी गिवन देम इन रेड वर्ड्स. रेड कलर त्यांनी लाल अक्षरातच ती दिलेली आहे. बघा काय म्हटलं आहे. बेटी इज अ गुड गर्ल. इज हा वर्ब आहे या वाक्यामध्ये. देन बीना इज डान्सिंग. इज डान्सिंग हे या ठिकाणी वर्ब आहे. अँड बनी प्लेज विथ हर टॉईज. प्लेज हा या ठिकाणी वर्ब आलेला आहे आणि त्यांनी ते लाल अक्षरात दाखवलेले पण आहे. ॲक्च्युली इट इज सॉल्व्ड ॲक्टिव्हिटी. सो वी विल सी द नेक्स्ट ॲक्टिव्हिटी नाव. अँड द नेक्स्ट ॲक्टिव्हिटी इज प्रॅक्टिस. व्हॉट इज गिवन देअर? काय दिलं आहे बघूयात. इज द हायलाइटेड वर्ब अ मेन वर्ब ऑर अँड ऑक्झिलरी वर्ब. आता खाली 5 एक्झाम्पल्स दिलेले आहेत. त्याच्यामध्ये रेड कलरमध्ये दिलेले जे काही वर्ब्स आहेत ते ऑक्झिलरी वर्ब आहे का मेन वर्ब म्हणून त्या वाक्यात आलेलं आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. फर्स्ट, आय विल हॅव द सूप. या ठिकाणी हॅव हा ऑक्झिलरी वर्ब म्हणून आलेला आहे. विल हा मेन वर्ब आहे. देन सेकंड, पोलीस आर इन्व्हेस्टिंग द इन्सिडेंट. याच्यामध्ये सुद्धा आर हा हेल्पिंग वर्ब आहे. इन्व्हेस्टिंग हा मेन वर्ब त्या ठिकाणी आहे. थर्ड, इट इज व्हेरी पीसफुल हिअर. या ठिकाणी इज हा मेन वर्ब आहे. फोर्थ सेंटेन्स, वेअर डज युअर ब्रदर वर्क. या ठिकाणी डज हा सुद्धा हेल्पिंग वर्ब आहे. देन फिफ्थ, दे हॅव डिसाइडेड टू गो बॅक. अँड इन दिस सेंटेन्स ऑल्सो हॅव इज ॲन ऑक्झिलरी वर्ब. अशा प्रकारे आपण ते आयडेंटिफाय करू शकतो. देन सेकंड, एक्सटेन्शन ॲक्टिव्हिटी. नेक्स्ट पार्ट इज एक्सटेन्शन ॲक्टिव्हिटी और पॅरलल ॲक्टिव्हिटी. पूरक कृती काय आहे बघा. आस्क द स्टुडंट्स टू राईट पॅरेग्राफ विथ वर्ब्स इन प्रेझेंट टेन्स अँड पास्ट टेन्स. म्हणजे तुम्हाला एक पॅरेग्राफ, एक परिच्छेद प्रेझेंटमधले वर्ब्स वापरून लिहायचा आहे आणि तोच पॅरेग्राफ, तोच परिच्छेद तुम्हाला तेच वर्ब पास्ट टेन्समध्ये वापरून लिहायचा आहे. सो आय हॅव फर्स्ट, आय विल रीड द paragraph which is written in present tense and then I will read which is written with the help of the verb in past tense. So first, Ricky's daily activity. Present tense मध्ये बघूयात आपण पहिल्यांदा. Ricky usually gets up at 4 o'clock in the morning. Then she cleans my room and takes a bath. She puts on her clothes and prays. She helps her parents before she has breakfast in the dining room, and she never forgets to wash her hands before having breakfast.
After breakfast at about 6 o'clock, she goes to school. She goes to school by motorcycle because her school is far from her house. She arrives at school at about 6:15. After school, she usually has lunch and takes a nap. Now, I will translate this passage with the help of verbs in past tense. आता मी past tense मधले verbs वापरून हा पॅरेग्राफ तुमच्यासमोर वाचतो. Risky got up at 4 o'clock in the morning. She cleaned my room and took a bath. She put on her clothes and prayed. She helped her parents before she had breakfast in the dining room, and she never forgot to wash her hands before breakfast. After breakfast at 6 o'clock, she went to school. She went to school by motorcycle because the school was far away from her house. She arrived at school at 6:15 a.m. After school, she had lunch and took a nap. So, in this way, we can write the paragraph with the help of the verb in present tense and verbs in past tense. Then, the next part is evaluation. Color the action words red and the helping verbs blue. जे काही मेन वर्ब्स आहेत, मेन ॲक्शन वर्ड्स आहेत ते लाल रंगाने किंवा लाल सर्कलने ते सर्कल करा आणि जे काही हेल्पिंग वर्ब्स आहेत ते ब्ल्यू सर्कलने आपण सर्कल करणार आहोत. सो द ॲक्शन वर्ड्स आर रॅन, कुक, देन लाफ, सेव, थिंक अँड सो. These are the action words and remaining are they are can, does, be, then should and must. These are helping verbs. So we have colored them with blue. So in this way we could identify action words and helping words, means main verbs and auxiliary verbs. Then you have given Diksha video or e-content and you have given a link for a video related to this activity. या कृतीशी संबंधित ॲक्टिव्हिटी किंवा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी दीक्षा व्हिडिओमध्ये लिंक दिलेली आहे. यू कॅन वॉच दॅट व्हिडिओ. अँड लास्ट पार्ट इज माय टेक अवे ऑर टुडे आय लर्न्ड. सो व्हॉट डिड वी लर्न? फर्स्ट, आय लर्न्ड टू रिकग्नाइज वर्ब्स अँड इट्स टाईप. क्रियापद आणि त्यांचे प्रकार आपण ओळखायला शिकलो. सेकंड, लर्न टू यूज वर्ब्स ॲज मेन अँड हेल्पिंग वर्ब्स. मेन वर्ब म्हणून आणि हेल्पिंग वर्ब म्हणून त्याचा वापर कसा करायचा हे पण आपण शिकलो. देन आय लर्न्ड टू द युसेज ऑफ वर्ब्स करेक्टली इन स्पीकिंग अँड रायटिंग. बोलण्यात आणि लिहिण्यात क्रियापदांचा वापर आपण शिकलो. अँड लास्ट वन, आय लर्न टू एक्सप्लोर द रिलेटेड एरियाज लाईक सब्जेक्ट, वर्ब, ॲग्रीमेंट. सब्जेक्ट, वर्ब आणि ॲग्रीमेंट या वाक्यांमध्ये कोणत्या ठिकाणी असतात तो एरिया आपण या ठिकाणी एक्सप्लोर करायला शिकलोत. If you want to learn in detail about the verbs, you can watch my video on YouTube channel SV's English Teaching. There is given in detail about each and every part of speech. प्रत्येक पार्ट ऑफ स्पीच बाबत त्या ठिकाणी डिटेलमध्ये व्हिडिओ तयार केलेला आहे. आणि वर्ब बाबत जर तुम्हाला अजून माहिती मिळवायची असेल तर तुम्ही त्या यूट्यूब चॅनलवरचा व्हिडिओ बघा. अगदी इत्यंभूत माहिती तुम्हाला होईल आणि अधिक डिटेलमध्ये माहिती तुम्हाला क्रियापद विषयी मिळेल. So in this way we have finished this activity here.